सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। काका जवळ धरा जवळ धरा सर्व शेतकऱ्यांचं या ठिकाणी जवळ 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 धरा मामा। त्या उन्हात आपण या ठिकाणी आपली शेतीची कामं टाकून सगळे या ठिकाणी उपस्थित आहात। मला कल्पना आहे की आपण एक महिन्यापूर्वी ज्यावेळी पहिली मीटिंग घेतली त्यावेळी बरोबर 25 तरुण शेतकरी या ठिकाणी उपस्थित आणि 25 शेतकऱ्यांनी पुढाकार घेतला आणि 16 फेब्रुवारीचं जे आपलं धरणं आंदोलन झालं त्या धरणे आंदोलनात जवळजवळ 400 अशा प्रकारे आपण 16 फेब्रुवारीला पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या ठिकाणी घेऊन घेतलं। लोढा मार्गमध्ये, सावंतवाडीमध्ये, त्याचप्रमाणे वेंगुर्ला, कणकवली, मालवण, कुडाळ, वैभववाडी सगळ्या ठिकाणी आपली चांगल्या प्रकारची या ठिकाणी आंदोलनं सततशीर मार्गाने शांतपणे पार पडली आणि त्याची दखल कुठेतरी गव्हर्नमेंटने घेतली। आपली अपेक्षा होती की 26 तारीख ते 1 मार्चपर्यंत जे अधिवेशन झालं, आर्थिक अधिवेशन, या आर्थिक अधिवेशनामध्ये, संकल्पीय अधिवेशनामध्ये आपल्या काजूला कुठेतरी चांगला दर दिला जाईल अशी अपेक्षा होती। परंतु आपण अशा ठिकाणी दुर्दैवी ठरलो की संकल्पीय अधिवेशनामध्ये आपल्या काजूचा कुठे उल्लेख केला गेला नाही आणि कुठल्याही प्रकारचं अनुदान देण्याचा त्या ठिकाणी विचार झाला नाही। फक्त त्यांच्या चर्चा झाल्या, या चर्चेमध्ये आपल्या एकीला यासाठी आपण महत्त्व दिलं पाहिजे की आपण सर्व एक आलो म्हणून कोकणातले सर्व आमदार, सर्व लोकप्रतिनिधी, सर्व मंत्री एकाच वेळी अधिवेशनामध्ये उपस्थित होते आणि आपण त्यांना एकत्र यायला भाग पडला। हा आपल्या एकजुटीचा विषय आहे। आपण या ठिकाणी अनेक जण शेतकरी उपस्थित आहेत, त्यांना माहित नाही की आम्ही महिनाभर काय करतोय। या ठिकाणी आमच्या शेतकरी आणि फळबागाच्या संघटनेचे या ठिकाणी कार्याचे रोटेटिव्ह डिव्हाइस या ठिकाणी आदर्श मोरजकर म्हणा किंवा सरवटे साहेब या ठिकाणी सर्व मंडळी उपस्थित झालेले आहेत। आणि 1 महिन्यापूर्वी आम्ही जवळजवळ 20 मार्चला 20 जानेवारीला पहिली आद्र्याला मीटिंग झाली। आद्र्यामध्ये आम्ही 3 जिल्हे जे काजू बहुल प्रदेश आहेत त्यामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज, चंदगड आणि आद्रा हे 3 तालुक्यातील शेतकरी जवळजवळ 400-500 शेतकरी त्या ठिकाणी एकत्र होते। त्या ठिकाणी आपली सुरू झाली आणि त्यानंतर मग 24 जानेवारीला कणकवलीला आम्ही 3 जिल्ह्यातले जे शेतकरी संघटनेचे पदाधिकारी होते त्या पदाधिकाऱ्यांची त्या ठिकाणी बऱ्यापैकी आपली चर्चा झाली। त्या ठिकाणी पत्रकार परिषद झाली, अनेक विषय मांडले गेले आणि त्यानंतर या गोष्टीला खऱ्या अर्थाने उजाळा मिळाला। 16 फेब्रुवारीला जे अभूतपूर्व अशी आंदोलनं, धरणे आंदोलनं संपूर्ण जिल्ह्यामध्ये यशस्वी झाली आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या काजू बिला दर देण्याचं निश्चित झालेलं आहे। आपण या ठिकाणी कल्पना आहे की आपण बघत होतो इथे घोषणा येतो की काजूला 200 रुपये हमीभाव मिळाला पाहिजे, 200 रुपये हमीभाव मिळाले पाहिजे, आपण शेतकऱ्यांनी ठरवलं नाही। दापोली कृषी विद्यापीठ जे कोकणातील अतिशय महत्वाचं कृषी विद्यापीठ आहे त्यांनी जाहीर केलं की 129 रुपये 55 पैसे हे प्रत्येक शेतकऱ्याला खर्च येतो। 129 रुपये 50 पैसे म्हणजे 130 रुपये जर काजूला खर्च येत असेल तर आपला जो काजूचा दर आहे तो किमान 150 रुपये असला पाहिजे। आणि स्वामीनाथन आयोग जो आपल्या मोदी सरकारने 2014 मध्ये लागू केला आहे, स्वामीनाथन आयोग असं म्हणतोय की शेतकऱ्याला जर 100 रुपये खर्च येत असेल तर त्याच्या 1.5 पटीने म्हणजे 150 रुपये आपल्याला त्यांनी खर्च दिला पाहिजे। 129 रुपये 50 पैसे जर आपला उत्पादन खर्च असेल तर 193 रुपये आपला हा दर मिळाला पाहिजे असं त्या ठिकाणी मोदी सरकारने जाहीर केलं। म्हणून आम्ही 200 रुपयाची मागणी केली आणि 200 रुपयाची मागणी केली, रास्त मागणी केली। ही अजिबात कुठल्याही प्रकारची उपट मागणी नाही। त्यानंतर आपली दुसरी या ठिकाणी मागणी आहे की काजूला आयात शुल्क लागलं पाहिजे। आपल्याला माहिती आहे की बाहेरच्या देशातील अतिशय निकृष्ट प्रकारचा काजू मिळतो, तो टांझानियाचा असेल, यामध्ये तुम्हाला बेनिनचा असेल,
साऊथ आफ्रिकेचा असेल, ब्राझीलचा असेल, या ठिकाणचे सर्व प्रकारचं काजू अत्यंत निकृष्ट आणि ज्याच्यामध्ये फक्त शेंगदाण्यातील घटकद्रव्य आहेत. शेंगदाण्यातील घटकद्रव्यांना काजू बी या ठिकाणी येते आणि आपल्या काजूला आपण सर्वांनी जी मेहनत केली तळतळच्या उन्हात आपण जाऊन काजू वाळवतो. सेंटीग्रेड जेवढे हवामान असतं तेव्हा आपण काजू जातो. म्हातारी कोतारी माणसं काजू जातात. किती भरपूर पाऊस असला तरी आपण काजूची बेंदणी थांबवत नाही किंवा खत घालायचं थांबवत नाही. किती थंडी असली तरी आपण काजूच्या बागेमध्ये जायचं सोडत नाही. म्हणजे रणरणच्या उन्हात भरपूर पावसात आणि भरपूरच्या थंडीत सुद्धा आपण जाऊन तिथे काम करतो आणि काजू पिकवतो. आणि आपल्याला हे श्रेय आहे की जगातील 164 देश एकत्र आले. लक्षात ठेवा, जगातील 164 देश एकत्र आले आणि त्यांनी जाहीर केलं की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काजू हा GI मानांकनाचा काजू आहे आणि GI मानांकनाला ज्या पद्धतीने दर मिळाला पाहिजे तो दर आपल्याला मिळत नाही ही आमची खंत आहे. आणि त्यासाठी आपली दुसरी जी मागणी या ठिकाणी आहे की काजूवर 20% आयात शुल्क करा. आपल्याला कल्पना असेल की बेनिन हा फार मोठा देश आहे. आपल्याकडे जो काजू गर विकला जातो त्याच्यामध्ये सफेद रंगाच्या काजू गर विकले जातात. आपल्या GI मानांकनामध्ये ते बेनिनचे काजू आहे आणि बेनिनने आता ठरवलं, बेनिनच्या सरकारने ठरवलं की यापुढे काजू एक्सपोर्ट केला जाणार नाही. परंतु आपलं दुर्दैव असं की जो कंबोडिया नावाचा देश, तो आम्हाला देश माहिती आहे, हिंदू धर्म असणारा कंबोडिया देश आहे नेपाळ नंतर. पण त्या कंबोडियामधून आता 7 लाख मेट्रिक टन काजू आल्या. म्हणजे आपण एकीकडे खुश झालो की बेनिन मधल्या काजू येत नाही, आता कंबोडियामध्ये 7 लाख टन काजू येतात. म्हणजे पुन्हा आपल्या डोक्यावर टांगती तलवार आहे. मग त्यासाठी आपली दुसरी जी मागणी आहे की काजूवर 20% आयात शुल्क लागू करा. आपल्याला सांगावं लागेल की या ठिकाणी 10% आयात शुल्क होतं. परंतु 2014ला ज्यावेळी पहिल्यांदा मोदी सरकार स्थापन झालं त्यावेळी ते 5%वर आलं. आणि तुम्हाला 2 वर्षापूर्वी आपले लोकप्रतिनिधी दीपकबाई हे कारखानदारांना घेऊन गेले आणि ते 5%वर होतं ते 2.5%वर आलं. आणि त्याच्यामुळे बाहेरचा काजू जो सुद्धा तो फरक यायला लागला आणि त्याच्यामुळे आयात शुल्क जर वाढलं तर आपण लागलो. आता आपण फक्त जे उभे आहोत ते आपल्याला आपलं म्हणणं आहे की 200 रुपये हमी मिळालं म्हणजे 100% आम्ही मिळणार. त्या ठिकाणी ऑनलाईन चर्चा झालेली आहे. कुठच्या प्रकारे हमी भाव द्यायचा, कुठच्या प्रकारे शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे टाकायचे हे त्यांचं निश्चित होत नाही. परंतु बुधवारपर्यंत हे निश्चित होईल धोरण आणि त्यांचं लक्ष वेधण्यासाठी आपण रास्ता रोको करायची शेतकऱ्यांना काम नाही. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या प्रत्येकाचं 1-1 मिनिट महत्वाचं आहे. यंदा काजूची लागवड सगळ्या शेतकऱ्यांची आम्ही चर्चा केली. आम्ही महिनाभर संपूर्ण जिल्हा फिरलोय. त्यामध्ये विखे धोरण असतील, मोरजकर असतील, सरवटेसारखे आमचे सिनियर असतील, आम्ही सगळे जिल्हाभर फिरलोय. कोल्हापूरमध्ये फिरलोय, रत्नागिरीमध्ये फिरलो. कुठेही 29-30% पलीकडे लागवड नाही. त्याच्यामुळे यंदा पण आपण मागणी करणार आहोत कलेक्टरकडे की आपल्याला दुष्काळ जाहीर केला जावा आणि त्या प्रकारे नंतर आपल्याला अनुदान मिळेल. आपली तिसरी जी मागणी आहे, स्वामीनाथन आयोग लागू झाला पाहिजे. स्वामीनाथन हे आपल्या भारताचे हरित क्रांतीचे जनक म्हटले जातात. आपल्याला कल्पना आहे स्वामीनाथन हे भारतातल्या हरित क्रांतीचे जनक. त्यांच्यामुळे भारतामध्ये जो तांदूळ मुबलक प्रमाणात किंवा गहू मुबलक प्रमाणात किंवा कांदे बटाटे मुबलक प्रमाणात विकतात त्याचं सर्व श्रेय हे स्वामीनाथन जातं. स्वामीनाथन हे कृषी क्षेत्रातले जनक आपल्या भारताचे आणि त्यांनी एक अहवाल स्थापन केला आणि त्या अहवालामध्ये त्यांनी जाहीर केलं की आपल्याला त्यांनी शेतकऱ्यांसाठी विभाग दिला पाहिजे सरकारने आणि आपल्या मोदी सरकारने मान्य केलं. 14 पटलावर हा आयोग मांडला गेला, त्याला मान्यता दिली गेली. परंतु 4 दिवसापूर्वी ज्यावेळी आम्ही सर्च केलं तर कृषी खात्याची जी वेबसाईट आहे, भारत सरकारच्या कृषी खात्याच्या वेबसाईटवरून स्वामीनाथन आयोग गायब झालेला आहे. आपल्या डॉक्टर पुन्हा एकदा टाकतील स्वामीनाथन आयोग हा पोर्टलवरून गायब झालेला आहे. म्हणजे आपल्याला जी अपेक्षा होती की आपल्याला कुठेतरी सुद्धा चांगला दर मिळेल आणि सगळ्या पिकांच्या बाबतीत आहे. सगळ्या पिकांच्या बाबतीत पुन्हा आपल्याला आपली जी मागणी आहे आणि आपली मागणी नाही, ही नुसती सिंधुदुर्ग जिल्ह्यातली किंवा दोडामार्गमधल्या शेतकऱ्यांची मागणी नाही. संपूर्ण भारतातील 450 शेतकरी संघटना तुम्हाला माहिती आहे की दिल्लीनंतर 1 महिना झाला. पंजाबमधील असतील, हरियाणामधील असतील, उत्तर प्रदेशमध्ये असतील, बिहारमधल्या सगळ्या 450 संघटना त्या ठिकाणी आल्यात आणि त्यांची एकमेव मागणी की कोणत्याही परिस्थितीत संपूर्ण भारतामध्ये स्वामीनाथन आयोग लागू झाला पाहिजे आणि आपली ही मागणी स्वामीनाथन आयोग स्वामीनाथन आयोग स्वामीनाथन आयोग स्वामीनाथन आयोग
सगळ्या शेतकऱ्यांची एक प्रमुख मागणी स्वामीनाथन आयोग जर लागू झाला तर आपल्याला बऱ्यापैकी पैसे पेन्शनमध्ये एखादा सरकारी चतुर्थ श्रेणीचा जो कामगार असेल कर्मचारी असेल तेवढे पैसे आपल्याला तिसरा हाताला नाही आपल्याला कल्पना आहे की जे बाजारपेठेत आले असतील किंवा कोणतरी तलावर आले असतील हॉस्पिटलमध्ये आले असतील बंधू भगिनी असतील सगळ्यात कठीण काम बघ तरी पण आपल्याला कागदावर लागेल ही कानावर बातमी आलेली आहे ही कानावर बातमी आलेली आहे की सरकारची पावलं चांगल्या गतीने या ठिकाणी पुढे गेलेली आहे आपल्याला कमीत कमी 30 ते 40 रुपये किलो देण्याचा त्यांचा विचार चालू आहे पण अशी आंदोलन जर संपूर्ण जिल्हाभर झाली अशी जर आंदोलन आपली जिल्हाभर चालू झाली तर त्यांना हा दर जास्ती द्यावा लागेल एवढी मी तुम्हाला या ठिकाणी हमी देतो आणि या ठिकाणी आपण सर्व आलात या पुढची सगळी मगाशी आमचे मित्र आणि रोणापालचे सरपंच सुरेश गावडे यांनी म्हणाले की आता आम्ही महामार्गावर आमचं एक दिवस आंदोलन होणार महामार्ग रोको म्हणजे आम्ही इकडे बांध्यामध्ये बसणार आहोत कणकवली वगैरे आहे ते त्या बाजूला ठिकाणी एकदाच दिवशी महामार्गावर आंदोलन होईल आपल्याला पण आम्ही विनंती करू की आपण पण त्यावेळी सहभागी व्हावं आणि एवढं मी घोषित करतो आपल्याला शासनाने या ठिकाणी चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे काल रात्री पण आमच्याकडे पोलीस स्टेशनचा माणूस माझ्या गावात गेला आणि म्हणाले की सावंत साहेब असा विषय आहे मी म्हटलं तुम्ही काळजी करू नका सगळी शिवलेली पोरं आहेत आणि महत्वाची गोष्ट की मागाशी जसं मी सांगितलं हे आंदोलन खरं म्हणजे आम्हाला करायचं नव्हतं रास्ता रोको आंदोलन खरं म्हणजे आम्हाला करायचं नव्हतं परंतु काय करणार ते आकाश नरकुडेचं काय करणार ते राकेश धनेचं काय करणार त्या प्रवीण परबचं यांनी नोकरी धंदा सोडून 15-15 जिल्ह्यांमध्ये त्यांनी काम लावल्यात आणि या 2-3 वर्षात पाऊस जर उतरला त्यांनी काय करायचं त्यांचे सासरे सासरे आहेत त्यांचे जे मेवडे ते देऊन सांगतात हो तुम्हाला आम्ही मुलगी दिली का दिली त्यांची नोकरी नव्हता आणि आता जर खाण्यापिण्याचे हाल होते उदाहरण जर आपण आता दप्तर घेऊ शकत नाही माता की जय भारत माता की जय भारत माता की जय वंदे मातरम वंदे मातरम शेतकरी बागायतदार संघाचा विजय असो माझ्या जमलेल्या सर्व शेतकरी बागायतदार संघाचं या शेतकरी आंदोलनामध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या संघटनेच्या अध्यक्षानं सांगितल्याप्रमाणे आपण गेले 3-4 महिने आणि गेली 3-4 वर्ष शेतकऱ्यांच्या काजूला हमीभाव मिळण्यासाठी आपण दोडामार्ग सावंतवाडी त्याप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कार्यरत करत आहोत मी आपल्या सर्व शेतकरी बांधवांना एक आश्वस्त करू इच्छितो की येत्या 2-4 दिवसामध्ये म्हणजे आचारसंहिता लागू होण्यापूर्वी महाराष्ट्र शासन आपल्या या काजूबद्दलचं सरकारचं धोरण जे काय आहे ते धोरण या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्हा कोल्हापूर आणि रत्नागिरी ज्या भागामध्ये काजू आहेत या भागाकडून विशेषतः सरकारचं धोरण या 2-3 दिवसांमध्ये जाहीर होईल अशी आशा आहे कारण मंत्रालयामध्ये झालेल्या बैठकीमध्ये मी स्वतः उपस्थित होतो म्हणून ते सांगणं आपल्याला कमरवत आहे आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल